Trashidile. Chora main घर से रहा. ये मैं थोड़े कैसा आले आले आले. तनी तरी चु क्या नो तो मामू चिता अंदो. चोरा करे चिये. वाह तेरे किसी के नहीं. आले तरी जूते रे बे. यार. चोरा main घर से रहा. संजय से रहा. आले आले आले. तनी तरी चु दिन मामू चिता तरी जूते रे लो अंदो आ. तनी चोरा जूते कदी जोये. तरी करे के जूते रे. लोंजी जूते रे आले आले आले. अने चोरा तालो शु कदी जूते चाहिए. हाँ. सुनचो आले आले. तची दिले. तनी तरी चोरा करे लोंजी जूते रे. आले आले आले. तनी जिंदा कदी रे. जिंदा नहीं का आले. अने लोंजी शु कदी जोये. शी. ओ शी जिबो. शिचू. आले आले. शिचू लगा. ओ तकी दिले. चुरा मीन करे सरा. तुम्हें तो जी आले आले आले. तनी तरी करे चु करे चिया चाहिए. लोंजी जूते आले आले आले. तनी चु तो लोची नो शु कदी तो चाहिए. शु नहीं शु रे आले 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 या या या. अने ते चारे शिन ते रे. आले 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 या या. चुरा मीन कर सरे. आ. लोसंग गोम्बा आले लोसंग गोम चुरा पिछे ना सीन तरी कर चिया चाहिए. आ. जूतेरा. आले आले चुरा तालो लोंजी कदी से. तिरंगे हवा चपल चुली. करे. सुनचो. या या या. हाँ. या. ओ चुरा मीन कर सरे. सही तेरी आले. तकी तेरी तरी जूते इंसान आ रहे. तनी चुरा लोंजी कदी जाए. आ. माउचो. आले. करे ना. शु करे शु ना चिबो. पेच कदी. ना चिबो. चु निन्यू मत तो मुंडुआ. Ah, ya. Oh, chiro main कर से रे. Ah. तीन चरी आले ले. आले चiro करे लो जूते kan रे बे. लोंजी जूते रे. आले लोंजी शु कदी चाहिए. आले ले पे माउंटे इंदो. या चुरो मीन कर से रे. लेची दो जाले. अने लेची दो जी करे इंदे शुगु ताया तो करे रहते. आले ले चुरो लोंजी जूते रहा रा. आले ले अने शु कदी चाहिए लोंजी. nga. Ah, शुगना मत तो मेरे अच्छे. The 24. आले ले या. Oh, chicken mom with tanda. Churang करे. Ah, तरी जूते चेक कर रहे हैं बे. Ah, जूते चेक है बे. जूते है. आले शू कदी थे. कितना शू कदी थे. निशु ah yo. तनी. तरी करे जूते चेरे संबंध दुआ सरदा. नॉन जो शुद्ध आले करे चुचु छामा केल चिता दो कर जे आयो अनि जु करे जुटे रे तारे लोंजी जुटे आहा चु शु कदी से चाहिए आ नेस्ताची चने तादु चु मोशे चाहिए सरे आले चे कदी रे 집주 아 집어낸다 제니 아 저도 집어낸다 그 뭐야 이 로우도야 알아 줘요래 줘까지 돼야 자 온 담보 줘된다 야 오요요 아
야. 아리 뉴마 야보 때 나이 시분도다. 시분도아. 당어도 이거 강 야도.